ते चालू दिसतो तो काजे एक झुंडी वाचे सुधीर गाडी आंबी मावली तर तिने काजे 60,000 रुपया पेला आपला बराबर 60,000 पेला आपला आणि 1,00,000 रुपया आहे जे आपण म्हण रे 1,00,000 आहे आपलं ते आहे साठी सावून रही हो ना कुकडा 50,000 रुपया आहे चार्जिंग राखता पहिला आहे चार्जिंग वावते पहिला चार्जिंग आहे का की 2,00,000 रुपया हाँ 1 किलो चांदी कर आधा किलो जोड़ ना 60,000 रुपया की जोड़ाची म्हण रहा तो काजे कोणाचे जा तो अच्छा लगा टाळे काही सपोर्ट आपता रज ना दुई जण दादनांची ना 2 जण लेण आईरा था जे बास आईरा ना जे भानगणनी था ये भानगणनी तीन आईरा था का भानगीडे ना लाठींचा ना 2 जण आईरा